100 ग्रामचं चणा पीठ घाला जे करा उंड्याक कर करता आता घालतं त्या हे उद्दागान पीठ घालायचं मीठ घालू ना चाप्पो कर कर का पीठ घालू का तूप आणि तेल घालून ताप दवरला दाई होड दाई असल्यारी जाता मी गेल्या 3 आमणावर तर सांदा येरी केला आहे सलसड राबलं आता कर काढता अच्छा तो पिल्लारी कर पुड्डेनी कर का त्याची कधी राव हाजेर केला कर अच्छारी कर येत अच्छार केल्यावर पुड्डेनी कर का मग या सुलभ जाता त्या दुकान अवश्य केला कर करा उंड्या काजू बी भाजीता 800 ग्राम काजू बी घाल्या 120 ग्राम तीळ घाला भाजीत वाणा ओ तीळ बादला म्हणून कशी कळतं को तसं तीळ फटाफटाफटा शब्द येता अर्ध तीळ बाजून काढले म्हणजे ते तिळाक जरल्या बेटी घाणीशी येता ते तीळ बाजीताना तीळ फटाफटाफटा शब्द येऊ का ते दळता आणि तीळ बाजू का तशाला माते तीळ बाजू समजता पण आता तीळ भाजत येईल आता फटाफटा शब्द येतं पण त्याच्या उलट पलट
सवाय 2 ग्लास उदक घालून 1.5 किलो गोड घाला. आता पाक करता. अंटा गोड जाव का मिंगर कंचे गोड जायना का कुंड्याक अंटशी गोड जाव का. कऱ्या उंडो रेडी जाला.